नमस्ते, मी दह्याची गोड लस्सी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे दही आहे. हे मी 4 वाटी दही घेणार आहे. त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतली आहे आणि हे काजू बदाम पिस्ता हे 2-2 पीस घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी एक गुलाब पाणी आहे 2 चमचे घ्यायचे आहे आणि ही वरती आहे ना क्रीम टाकायची आहे, मलाई. आता मी पहिलं आहे ना 4 वाटे दही घेते. तुम्हाला दाखवते 4 वाटे घेऊन. दही बनवायची रेसिपी मी दाखवलेली आहे. असं आपल्याला घरामध्ये काय बनवायचं असेल ना तर आपण दही पहिलं बनवायचं, कारण ते चांगलं असतं, कारण जास्त आंबट नसतं म्हणून. एक 4 वाटे दही घेतलंय. आता मी 4 वाटे दही घेतलंय. आता त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची आणि त्याच्यामध्ये आहे ना हे 2 चमचे गुलाब पाणी टाकायचं आहे. आता हे सर्व मिक्स केलंय. आता हे आहे ना चांगलं असं घोटून घ्यायचं. साखर कशी त्याच्यामध्ये चांगली जिरली पाहिजे. हे सगळं मिक्स झालंय व्यवस्थित आणि दही आंबट नाही पाहिजे, नाही तर कसं मग आंबट लागणार खाताना. दही कसं गोडाच घ्यायचं जरा. हे आता मी तुम्हाला हे मस्त झालेलं आहे. आता मी तुम्हाला ग्लासमध्ये ओतून दाखवते. हे आपलं मस्त रेडी झालेलं आहे. आता ग्लासामध्ये ओतायचं. म्हणजे याची आहे ना आपल्याला 4 ग्लास करायची. आता याच्यामध्ये आपल्याला मलाई टाकायची आहे. 1-1 चमचा मलाई टाकायची. मलाई आपण आपल्याला ही वस्तू बनवायची असेल ना तर मलाई आपण 2 दिवस साठवायची. कारण दूध कडतं ना तर दुधावर जी मलाई येते ना, साई येते ना, ती काढून ठेवायची वाटीमध्ये आणि ती आपण मलाई म्हणून चमच्याने घुटून ती मलाई तयार करायची. हे काजू बदाम पिस्ता आहे. काजू बदाम पिस्ता मस्त टाकलेला आहे. छान झाली लस्सी आपली मस्त. तुम्ही पण अशी बनवा घरी.